नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला बटाट्यापासून एकदम छान असा नाश्ता बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा एक बटाटा घेतलेला आहे। तुम्हाला जास्त माणसं असतील तर 2 घेतला तरी चालेल। पहिले याची साल काढून घेऊया आपण। बटाट्याची बघा साल काढून घेतलेली आहे आणि अशी खिसणी घ्यायची, बारीक जरी घेतली तरी चालेल आणि त्याने खिसून घ्यायची आपल्याला। अशा पद्धतीत बघा खिसून घेतलेला आहे। आता ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं। स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं। त्यात पाणी नाही राहिलं पाहिजे बघा, असं सुट्ट झालं पाहिजे। एक नंबर चवीला लागतं, तुम्ही करून बघा। काहीतरी नाश्ता कसे पावसाळ्याच्या दिवसात वेगवेगळा नाश्ता असावा। आणि कमीत कमी 20 दिवस एकसारखे मी भजी रेसिपी म्हणजे पकोडे रेसिपी टाकलेली आहेत बघा। किती बारीक असं कापायचं, जास्त मोठं कापू नका, बारीकच कापा, असं खिसून घ्या बारीक। ह्याच्यामध्ये बघा जिरे, धने आणि थोडासा ओवा कुटून घेतलेला आहे। थोडा दरदर असावा, खाताना तोंडात आलं की एकदम छान असा लागतो। कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये बघा हिरवी मिरची, आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे। तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त केलं तरी पण चालेल आणि एकदम कमी साहित्यात होतं हे। चवीनुसार मीठ, 1 चमचा मक्याचं पीठ आहे आणि 1 चमचा मैदा आहे। आता हे मिक्स करून घेऊया आपण। असं बघा अजून मिक्स करून घेतलेलं आहे सगळं। तर त्याच्यामध्ये अजून आपण अर्धा चमचा मक्याचं पीठ टाकूया, म्हणजे 1.5 चमचा मक्याचं पीठ झालेलं आहे आणि 1 चमचा मैदा। आता हे बघा मिक्स करून झालेलं आहे। आपण बनवायला घेऊया। तवा गरम करायला ठेवलाय आणि गरम नाही झालेला बघा बिलकुल सुद्धा, जास्त गरम करायचं नाहीये। आणि 2 ते 3 थेंब म्हणजे अर्धा चमचा तेल टाका तुम्ही आणि हे सगळं तेल पसरून घ्यायचं, चांगलं पसरून घेतलेलं आहे। तवा बिलकुल गरम नाही झाला पाहिजे, एकदम बारीक गॅसवर तवा ठेवायचा आणि लगेच बनवायला घ्यायचं। असं थोडं आपण टाकून घेऊया याच्यामध्ये आणि एकदम पातळ पसरायचे। जेवढं तुम्हाला पातळ पसरता येईल तेवढं पसरायचं। आणि बटाटा कसा लहान मोठा त्याच्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या, असं मधून कडल असं एकदम, तेवढ्यासाठी एकदम बारीक गॅसवर ठेवायचं। आणि बटाट्याला पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे खिसायला, एकदम पाणी तुम्ही हाताने दाबून पिळलं तरी चालेल। अशा पद्धतीने बघा पसरून घ्यायचं। लहान मोठे आवडीप्रमाणे करा, लहान केले तर अजून चांगले। गॅस एकदम बारीक आहे तर त्या बारीक गॅसवरच आपण याला झाकण ठेवायचे। बारीक गॅसवर बघा 2 मिनिटं ठेवलं होतं, बघत राहायचं कारण तव्यावर आहे, तुमच्या गॅसच्या शेगडीवर आहे। कसं होतं पलटी करून घ्यायचं आणि आता ह्या साईडनं पण आपण चांगलं भाजून द्यायचं, कारण की ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं। पहिलं ठेवल्यावर झाकण ठेवायचं, पण पहिलं बारीकच गॅसवर करून घ्या। आणि हे भाजल्यावर पण दुसरं बनवताना सुद्धा बारीक गॅस एकदम करायचा आणि मग दुसरं टाकायचं। पलटी करून घेऊया। व खालची साईड भाजली का बघा, किती मस्त अशी भाजलेली, अशी खरपूस भाजून घ्यायची एकदम कडक। आणि त्याला तेल लागत नाही बघा, आपण जेवढं पहिलं थोडंसं टाकलं होतं तेल त्यातच पूर्ण होतं, तेलच परत टाकायचं नाही, त्यातच आपण असं कडक चांगलं भाजून घ्यायचं एकदम बारीक गॅसवरच। असं बघा दाबून ना बारीक गॅसवर चांगलं भाजायचं। बघा हे आपण पलटी केलं होतं, बाकी ते क्रिस्पी छान झालेलं आहे आणि चवीला 1 नंबर लागतं। असं दाबत राहायचं एकदम, म्हणजे चांगलं सगळीकडे कुठं जर कच्चं जर असेल थोडंफार तरी ते भाजून निघतं। तेवढ्यासाठी गॅस वाढवायचाच नाही, बारीकच गॅसवर बघा दोन्ही साईडून एकदम मस्त झालेलं आहे। तेल बिलकुल नाही आहे, आता तेल टाकायचं नाही आता ह्याच्यावर ना। मग ते काढून घेते आणि हे कसं तुम्ही टमाटर सॉसवर खाऊ शकता, लोणच्यावर खाऊ शकता बघा, किती मस्त असं झालेलं आहे। आता आपण दुसरं पण बनवून घेऊया। बारीकच गॅस आहे बघा, आता त्याच्यावर आपण टाकून घेऊया। आता तेल नव्हतं टाकलेलं, पहिलं टाकलं होतं, आता तेल नाही टाकलेलं बघा। त्याच्यावर आपण हे असं पसरून घ्यायचं। हे पण बारीक करायचं, जास्त मोठं असं करू नका, पसरत जायचं असं बघा, हातानं बोटानं ढकलायचं म्हणजे ते जातं। मध्ये जर जाड असेल, जाड करू नका, फक्त पातळ करा आणि झटपट होतं। मुलांना काहीतरी वेगळं, मुलं पण कसं एकच खाऊन कंटाळते ती। मग पराठ्याचे हे जे माझ्या चॅनलवर भरपूर रेसिपी आहेत, मी वेगवेगळ्या प्रकारे बनवलेले आहेत। आता ह्याच्यावर 2 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकण ठेवायचं। असं आपण बनवलं की नाही की 2 मिनिटं एकदाच ठेवायचं, परत ठेवायचं नाही झाकण। बघा झाकण काढून घेऊया, 2 मिनिटं झालेले आहेत बघा, हलायला लागले ते। अशा पद्धतीने होतं बघा। तेल आता बिलकुलच लावायचं नाही, एकदाच पहिलंच लावायचं, कारण तव्याला चिटकतं, त्यामुळे पहिलंच लावून घ्यायचं, परत नाही लावायचं। आता मी अशा पद्धतीने सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।